राम राम मित्रांनो, आज आपण पाहणार आहे की पावसाळ्यातील व्यवस्थापन वेगवेगळ्या ऋतूमध्ये वेगवेगळे व्यवस्थापन करावे लागते। तसेच कोंबडीच्या शरीराचे टेम्परेचर 102 डिग्री फॅरेनहाइट असते, त्यामुळे त्यांना उन्हाळ्यामध्ये उन्हाचा त्रास होतो आणि हिवाळ्यामध्ये थंडीचा त्रास होतो व पावसाळ्यामध्ये माशांचा त्रास होतो। तसेच पावसाळ्यात वेगवेगळ्या आजारांनी पक्षी बळी पडतात व मृत्यूचे प्रमाणही वाढते व विविध रोगाचा उगम हा पावसाच्या पाण्यातून होतो व खाद्याची बॅग ओली झाली की त्यामुळे बुरशीजन्य रोगाचा उगम होतो। ते खाद्य पक्ष्यांना खायला दिल्यास पक्ष्यांना त्रास होतो व शेडला पडदे लावल्यास हवा खेळती राहत नाही, त्यामुळे अमोनिया मिथेन सारखे वायू बाहेर जात नाहीत व शुद्ध हवा मिळत नाही, त्यामुळे गादी ओली राहते। पावसाळ्यात आर्द्रता जास्त असते व त्यामध्ये खाद्य पाणी विष्ठा पडल्यामुळे रोगाचा प्रभाव होऊ शकतो, त्यामुळे कॉक्सिडिओसिस नावाचा आजार होऊन त्यांना रक्ती हगवण रोग होऊ शकतात व शेडमध्ये अमोनियाचे प्रमाण वाढले की पक्ष्यांना श्वसनाचे आजार होतात व इकोला या रोगाचा प्रभाव पाण्यातून होतो। या रोगाचा प्रभाव पावसाळ्यात जास्त होतो। या सर्वांवर उपाययोजना म्हणजे की पाणी शेडमध्ये येऊ नये म्हणून प्लास्टिक पडदे लावावे, हवा खेळती राहण्यासाठी दिवसातून काही वेळ पडदे उघडे ठेवावे, पक्ष्यांना प्यायला स्वच्छ पाणी द्यावे व त्यामध्ये जंतुनाशकाचा वापर करावा, गादी कोरडी राहण्यासाठी दिवसातून एक वेळा हलवावी, तसेच शेडमध्ये निर्जंतुकी करणारे औषधे वापरावे, जैवसुरक्षेचा कार्यक्रम राबवावा। अशा प्रकारे वेगवेगळ्या ऋतूमध्ये वेगवेगळे कार्यक्रम राबवावे। धन्यवाद मित्रांनो।